अरे कुठे गेला शाच्या बायाच्या तिकडे गेलाय गावात शंभूना घरावर शंभूना देते शिवाय मग तिथनं दादीवर अरे कसले भिंगायला लागले कडकड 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 बघितलेलं बरं का माझे दिसते द्वार बा येत नाही बंद पाव शिंदे घे चक्कर चक्कर घे शिंदे द्वारा कसं लागावं लागा माहिती ती काय काढायला लागले थोक मी काढला असता हे बघले तर उडं पतंग म्हणता येईल ओढला काढताय लागा दिसते पतंग बबल्या कुठे गेला पतंग हा कुठे डोक्या तिकडे जाय तिकडे जाय उडवाय नाही दुर्गा कुठे गेलं खरं डोक्यात काय झालं होय तिथेच होते. मॅगी पतंग हा इथं काय झालं रे? आजीला सांगतोय रुबी रुबी चाबा चाबा नाही जावं स्टिंग हे ना आता पैसे दिले चिप्याला ती कुठला मांजा मुंबईचा मांड्या म्हणते ती सोन्यानं आणलाय कुठनं मुंबईचा मांड्या आणला असेल इथनंच कुठनं तर सांगायला अरे त्याचा पतंग कुठे गेला छोटी यार दोघं हा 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 यार खाली लागली नाही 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 लागली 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 यार इकडं कुठं नाही लागलंय कोणा नाही तुटला मला वाटलेच तुटला यार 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 काय व्हायला लागलंय रे हो आला इकडून बी हो आला आता कट्टन कट्टे हा ओ भाई कोण आहे फंटे असेल फंटे अरे ती त्या ह्याच्याच तोडला येऊ अर कुठे गेलं अडकलं बेडवर सुटतो बेडवर पाणी प्यायला